नमस्कार, सुहासिनीज लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. घटस्थापनेच्या दिवशी लागणारी व देवपूजेसाठी लागणारी सगळी पितळी व तांब्याची भांडी मी घटस्थापनेच्या आदल्या दिवशीच घासून घेतली होती. घट बसवण्यासाठी ही मातीची उरले आणली होती मी, त्याला मी घरी ॲक्रेलिक कलर देऊन रंगवून घेतलं. घट बसवण्यासाठी लागणारी सगळी फुलं पानं मी बाजारात जाऊन सकाळीच घेऊन आली. घट बसवण्याच्या मटक्यालाही मी ॲक्रेलिक कलर देऊन छान रंगवून घेतलं होतं. आंब्याची, अशोकाची पानं आणली. अशोकाच्या पानांचं तोरणाचंही खूप महत्त्व आहे, त्यासाठी अशोकाचं तोरण, पानांचं तोरण बनवून मी दरवाज्याला लावलं. नंतर मला अष्टदल कमल बनवायचं होतं, त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतले, त्यात कुंकू टाकला आणि थोडं पाणी टाकून या प्रकारे तांदूळ मी सुकवायला ठेवले. तांदूळ वाळल्यानंतर या प्रकारचे दिसत होते, सेम अगदी मी हळद टाकून एक वाटी तांदूळ रंगवून घेतले आणि फूड कलर असतो ग्रीन कलरचा, तो टाकून मी ग्रीन कलरचे तांदूळ करून घेतले. कळसचा वापर करून मी कळसला या प्रकारे देवीचं रूप देण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदाच मी अशा प्रकारची साडी नेसवली होती, चांगल्या प्रकारे जमली होती, पण मी ते शूट नव्हतं केलं. उरली आणि आपला घट बसवायचा मटका अशा प्रकारे रंगून खूप छान दिसत होते. त्यानंतर मी घटाच्या मटक्याला धागा बांधला आणि या उरलीमध्ये माती टाकून घेतली. माती आधी मी स्वच्छ करून घेतली होती आणि भिजवलेले गहू या प्रकारे मी याच्यात टाकले. आमच्या गावाला गहू टाकले जातात म्हणून मी गव्हाचा वापर केला आहे. बाजारामध्ये आता खूप छान छान देवांचे आसन आलेले होते, तर त्यातलंच मी हे खूप सुंदर असं वर्कचं आसन घेतलेलं आहे. 375 आहे आसन. तर मी दुर्गादेवी आणि आमची कुलदेवता यांच्यासाठी हे आसन घेतलं होतं. नंतर हे कळसाची साडी आहे, घागरा, यावरतीही खूप छान वर्क केलेलं होतं. मला येलो कलर आवडतो म्हणून मी येलो कलरचं घेतलं. नंतर हे छोटंसं आसन घेतलं, नंतर त्या बाजूलाही एक छोटं आणि त्याच्या बाजूला एक थोडं मीडियम साईजचं आसन. नंतर देवीसाठी मी हा पिंक कलरचा ड्रेस, बाळकृष्णांसाठी, नंतर देवीचा मार्गशीर्ष महिन्यामध्ये लागणाऱ्या देवीच्या साड्या, कारण आता खूप छान नवनवीन आलेल्या होत्या म्हणून मी आत्ताच घेऊन ठेवल्या. अष्टदल कमल मी कशा प्रकारे तयार केलं ते दाखवत आहे. आधी दोन लाईन काढून घेतल्या लाल कलरच्या तांदूळाने, नंतर 8 पाकळ्या तयार करून घेतल्या या प्रकारे आणि ग्रीन कलर आणि वरती थोडं येलो कलरचे तांदूळ मी या प्रकारे टाकत गेली, म्हणजे पाकळ्यांना कलर देत गेली. तर अशा प्रकारे मी अष्टदल कमल बनवले आहे. अष्टदल कमळ काढून त्यावरती कळस मांडला जातो किंवा दिवा ठेवला जातो. या प्रकारे अष्टदल कमळाचे फूल तयार केले व त्यावरती मी कळस ठेवला, दिव्यासाठी पण केले आणि एक स्पेशली तुम्हाला दाखवण्यासाठी मी राहू दिले होते. कुठल्याही पूजेच्या वेळेस आपण कळस मांडण्यापूर्वी किंवा दिवा लावण्यासाठी या अष्टदल कमळाचा वापर करू शकतो. घट बसवण्यासाठी मी पाट घेतले, त्यावरती आसन घेतले व टोपली आणली होती बाजारातून, त्या टोपलीमध्ये मी उरली ठेवली. खाली पाणी पडतं टोपलीतलं म्हणून मी खाली प्लेट ठेवून घेतली होती व उरलेले जे तांदूळ होते ते मी पुढच्या पूजेसाठी लागतील यासाठी बॉटलमध्ये या प्रकारे भरून घेतले. दिव्यासाठी मी या प्रकारचे अष्टदल कमल बनवले होते. या प्रकारेही आपण बनवू शकतो जर आपण कलरफुल तांदूळ नाही बनवू शकले तर. नंतर मी कुलदेवता आणि माझ्याकडे छोटी दुर्गा माता आहे त्यांच्या स्थापनेसाठी या प्रकारे मी पाट मांडून घेतलं. कुलदेवता यांच्यासाठी मी या प्रकारे आसन ठेवले. आमची कुलदेवता मध्य प्रदेशमधील धार येथील कालिंका माता आहे. दुर्गादेवींना मी या प्रकारे छोटासा घागरा आणलेला होता, तो मी अशा पद्धतीने घालून घेतला. खूप छान होता हा घागरा, मला सगळ्यात जास्त हा घागरा आवडलेला. आता मी देवी मातेंसाठी ओटीची ताट तयार करून घेत आहे. एक ब्लाऊज पीस घेतला, एक डझन हिरव्या बांगड्या घेतल्या, टिकली
मंगळसूत्र. एका प्लॅस्टिक कॅरीबॅगमध्ये मी तांदूळ 1 रुपया आणि हळदी कुंकवाचं या प्रकारे मिळतं, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, ओटी अशा प्रकारे मी तयार करून ठेवते. मी घरीही अशा प्रकारच्या ओट्या तयार करून घेते, म्हणजे कोणी आल्यावर अगदी इझिली आपल्याला देता येतं. तर खूप छान ह्या बॅग मार्केटमध्ये 1 रुपयाला प्रत्येकी मिळतात, तर तुम्ही या प्रकारे ओटी तयार करून ठेवू शकतात. देवीच्या पूजेसाठी लागणारी 5 फळं मी या प्रकारे प्लेटमध्ये ठेवून घेतली होती. बाजारात मी जेव्हा खरेदीसाठी गेली तेव्हा हे सूप मला दिसलं, खूप छान वाटलं मला, तर मी तेही घेतलं होतं. या प्रकारे मी सगळी पूजा अशी मांडून घेतली होती. आंब्याच्या पानांना मंगलकार्यात, सणात, देवपूजेत महत्त्व का आहे ते थोडक्यात बघूया. हिरव्या कार पानांनी सुशोभित, डेरेदार, गर्द आंबराई पाहून देवांना आणि मानवाला अतिशय आनंद झाला. तो वृक्ष प्रिय ठरला. सणासुदीला दरवाजावर पानांचे तोरण घराची शोभा, पावित्र्य, मंगलता वाढवितो. मंगलकलशात पाणी हवीतच. आंबा वृक्ष कधी निष्पर्ण होतच नाही, सदा हिरवीगार पानांनी नटलेला असतो. कोवळी कोवळी पालवी त्याच्या सौंदर्यात भर घालते. वर्षातून एकदाच आंबा फळ खायला मिळते, पण त्याची गोडी जिभेवर वर्षभर आठवण देत असते. मंगलप्रसंगी, विवाहप्रसंगी, व्रतबंध, समारंभ, वास्तुशांती, वाढदिवस, वर्षभर येणारे सण अशावेळी पानांचे तोरण लावले जाते. शुभकार्य हे पानावरून ओळखले जाते. आंबा मंगलमय ठरला. सदाबहार, सदा हरित, विपुल मधुर फळे यामुळे तो सर्वांचा लाडका झाला. बागेत एखादे तरी आंब्याचे झाड लावले जाऊ लागले. माझा संसार वृक्षही असा मुलाबाळांनी भरू दे. हिरवेगार, प्रसन्न, सुखी, समाधानी, प्रेमळ माझं कुटुंब राहू दे. तू सर्वांना जसा शीतल छायेत सुख देतोस तसंच मला या संसारात सुख मिळू दे. संकटकाळी मीही तुझी आठवण ठेवून घरातील मंडळींना सुखद सावली देईन. आंब्याचे झाड दीर्घायू आहे, आंब्याचे झाड कधीच तोडत नाहीत. वार्षिक उत्पन्न देणारा वृक्ष आहे, त्याच्या सानिध्यात राहिल्यास माझा संसार वेलीचा रसाळ मधुर विपुल फळे येतील. पुत्रप्राप्तीसाठी आंब्याच्या झाडाची पूजा करतात. थोर विभूती पुत्र व्हावा म्हणून स्त्रियांच्या ओटीत आंबा फळ प्रसाद म्हणून घालतात. आंब्याने सुहासिनींची ओटी भरतात. अधिक मास दशहारात आंब्याचे वाण देतात. आंबा संततीदायी आहे. विवाहविधीत गौरी हर पूजा असते तेथे भिंतीवर आंब्याचे झाड रंगविले असते. लग्नानंतर त्याची पूजा वधूवर करतात. आंबा शिंपणे हा कार्यक्रमही करतात. होम हवनात, विवाहविधीत आंब्याची पाने लागतात, हा कार्यक्रमही करतात. म्हणून आंब्याच्या झाडाने मानाचे स्थान पटकावले आहे. आंब्याचे झाड शुभ, पवित्र, मांगल्यदर्शक आहे, म्हणून पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा उपयोग केला जातो. मला नाशिककरांच्या नेहमी कमेंट्स असतात की मी कुठून देवांचे आसन घेते. आज मी खास तुमच्यासाठी त्या दुकानात जाऊन शूटिंग केलेली आहे. तर रविवार कारंजा मार्केटमधील जे सराफ बाजार आहे तिथे हे शॉप आहे. तर तिथे खूप सुंदर असे आसन आलेले आहेत, तुम्ही आताही जाऊन घेऊ शकतात. दिवाळीलाही खूप कामात येतील आणि म्हणजे ह्या सीझनमध्ये खूप छान त्यांच्याकडे आसन आलेले असतात. पूजेसाठी सगळ्या प्रकारचे आसन, नंतर साड्या, कपडे सगळं काही त्यांच्याकडे मिळतं. मी या शॉपमधून सगळे आसन व पूजेसाठी लागणारे सगळं साहित्य मी इथूनच घेत असते. आसन तर खूप ठिकाणी मिळतात, पण या म्हणजे ह्या दुकानातले जे आसन आहेत त्यांची क्वालिटी खूप बेस्ट आहे. मी गेल्या 5 वर्षांपासून यांच्याकडून घेत आहे. खूप छान निघतात सगळे आसन. तुम्ही नाशिककर असाल तर नक्कीच जाऊन बघा. हे घोटावर्कचे आसन आहे, हे मला खूप आवडले होते, मी ते घेतले. यापैकी 4 एक आसन मी घेतले होते, ऑलरेडी माझ्याकडे बऱ्यापैकी आहेत. शेला, नंतर बऱ्याच वस्तू या दुकानात आहेत. कॉटनच्या साड्याही खूप छान मिळतात इथे.
कॉटनच्या बेडशीट्स आणि टॉवेल्स ही खूप छान मिळतात इथे. शॉपचे नाव पारक अँड सन्स आहे. नंतर मी देवासाठी लागणारे कपडे कुठून घेते तेही खूप कमेंट्समध्ये विचारलं जातं, किंवा देवींसाठी ज्या साड्या असतात खूप ताई मला कमेंट्समध्ये पाठवतात कुठून घेतल्या दाखवा, किंवा देवांचे साहित्य. तर मी देवांचे सगळे साहित्य, राधाकृष्णांचे कपडे, नंतर छोटे आपले बाळकृष्णांचे कपडे, देवपूजेसाठी लागणारे साहित्य या शॉपमधून घेते. खूप छान असतं त्यांच्याकडे. देवीची मुखवटे, साड्या, दागिने खूप सुंदर आलेले आहेत. आता माझं जरा लेट झालं तुम्हाला व्हिडिओ टाकणं, पण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात लागतातच या वस्तू आपल्याला, तर आताही जाऊन घेऊ शकतात. खूप छान असं साहित्य असतं.